हाय, गुड इवनिंग मित्रांनो. कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. किती बी काय बी टेन्शन असलं तरी हसतच राहायचं, हे नाही. काय टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही. येणारा दिवस जगत राहायचं, मस्तपैकी एन्जॉय करत राहायचं. म्हणून हिशोबानं बघा, केरळी पदार्थ मस्तच केला आहे जेवणाच्या जेवणावर खायला. मस्तच गोड पदार्थ असतो. तू काय पदार्थ आहे सांग की गाव की. जेवण काय केलंस? जेवण आज अंड्याचं बुर्जी केली. बुर्जी कुठे आहे बुर्जी? योगा आहे बुर्जी. हे उघड काय बुर्जी दिसते का आता? वाव, हे बघा बुर्जी केली मस्त पैकी. बुर्जी सोबत आहे चपाती. अंधारात दिसतंय का? दिसतंय. चपात्या केल्या त्या मस्त पैकी चपात्या. आज चपात्याचं भांड पाताले बघा. मोठ्याच्या मोठ्या चपात्या मी जास्त केल्या त्या. रोज दोनच करते पण आज जास्त केल्या त्या, कारण भुर्जी आहे. मस्त लागते मला भुर्जी. म्हणजे बकरा, आमच्या भाषेत बकरा म्हणतो आम्ही. आणि ती केरळी पदार्थ काय केला असतो येतं का पळमच? म्हणजे इथं बघा मोठी केळ टांगलेली होती का? नाही येते का? येतं नाही ते. आता ती केळ गेली, केळ ती. त्याचा हे पदार्थ केलाय मस्त पैकी. गरम आहे पण आता. गरम मस्त पैकी आडा केलाय. आडा हाटला तर बघा मी खात होतो का? नाही तसला आडा केलाय. पण त्या आडा वेगळा, हिव आडा वेगळा. 10 रुपये मिळते असं बेकरीत. आडा 10 रुपये केळाचा. ते आडा केलाय मस्त हाटलं. तर असतो ते तांदळाचं पिठाच असतो. मग हिने कसंच केलंय? चांगलं शिजलंय. असा कलर आला की शिजलंय. कशाच पिठाचं आहे? गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि गरा मिक्स करायचं आणि शिजवलेली केळं त्यात टाकायचं. गुळ टाकायचा. गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, गरा असे तीन पीठ दळून आणून मिक्स करायची. त्याची कणिक मळायची. तर तळून नाही आणायचं, गरा दळून आणते ते. बर, गरा नुसता मिक्स करायचा. गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ. म्हणजे गहू तांदूळ दळून आणायचं त्याचं, नाही तर पीठ घ्यायचं आहे ते दळून आणलेलं असतं. तर तांदूळ कोण दळून आणतं का? तांदळाचं पीठ असतं. तांदळाचं पीठ मिळतं इकत? हा बरं, मिळलं. हा नसलं तरी चालतंय. नुसतं गव्हापासून केलं तरी चालतं. हा मी हाटल्यात खाल्लं. नुसतं गव्हाचं होतं बघा, तांदळाचं वेगळं होतं. तर हिनं आपलं सगळ्यात वेगळी स्टाईल केली. माझ्याजवळ तिन्ही पण वस्तू आहे. त्या गारा पण होता, तांदळाचं पीठ पण होतं, गव्हाचं पीठ पण होतं. त्याच्यामुळे मी हे सगळं टाकलं आणि शिजवलेली केळं त्यात मिक्स केली, गुळ टाकला आणि इलायची आणि काय जिरं. म्हणजे गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि गारा मिक्स केला. कळलं का सगळ्याच? गव्हाचं पीठ केलं, पीठ दळून आणलेलं आहे तसं होतं. तांदळाचं पीठच पॅकेट आणलं होतं मी. तांदळाचं पीठच पॅकेट आणलं होतं आणि गारा हे तिने मिक्स करून त्याची कणिक मळली. आणि पाणी वाटायचं नाही बरं का त्यात? बिना पाण्याची कणिक कशी मळली? पाणी नाही वाटायचं. ती शिजवून केळं घेते ती का नाही, त्याच्या ह्याच्यावरच असं मरदायचं, मळायचं. ते पाणी वाटायला लागत नाही. पाणी वाटून पाणी वाटायचं नाही. केळं शिजवून घ्यायची, ती त्याच्यात मरदायची. मस्तच लागत बघा शिजले. आत घातली नाही ती केळं? हा म्हणजे ते केळं, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, गारा, केळं सगळी मिक्सिंग करायची. केळं आधी शिजवून घ्यायची, त्याची मिक्सिंग करायची बारीक बारीक चिरून शिरणं केळं. पण केळं इकडची मोठी केळं तसावी. ती गावाकडच्या केळ्यानं होते का? नाही होईल की? मग असं करा, तुम्हाला सांगते मी व्हिडिओ टाकलाय. सांगा येत नव्हतं. माझा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळ काय काय केलंय ते. बर, तो व्हिडिओची लिंक मी कमेंट बॉक्स मध्ये देतो. शोभा सुभाषच्या चॅनलवर आहे. तर तो व्हिडिओ सगळ्यांनी बघा, त्यात कसं कसं केलंय व्यवस्थित. त्यात धावले शोभानं करून शरण ध्यान ठेवून बघा. कोणाला करायचं असेल त्यांनी तिथल्या चॅनलच्या लिंकवर जावं आणि बघा मस्त पैकी त्याची रेसिपी कसं कसं केलंय ती. त्यांना पण मी तिने सांगितल्यात, मला कळलं एवढंच. असं बघा, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, गारा आणि केळं शिजवून घेऊन मिक्स करायचं. ती असं केळाच्या पानात वड्या शिरणं करून शिरणं कुकर मध्ये शिजवून घ्यायचं. कुकर मध्ये नाही मग ती मी या व्हिडिओ मध्ये दाखवलेला आहे. तसंच करायचं. आळूच्या वड्या असते त्या का? नाही आळूच्या वड्या कसं करतो त्याच्यात त्यासल्या भांड्यात मी केलेलं योगा या भांड्यात. त्याच्यात केलंय सोनी? कुकर घातलं नव्हतं. ती कुकर आता मी काढून ठेवले वर. होय. हा बरं, ती रेसिपी बघा म्हणजे कळल. मला वाटलं कुकरच्या ह्याच्यात शिजवून घेतलं या, पण ह्या व्हिडिओ मध्ये काय कळलं नाही. आपलं भांडं नाही दुसरं मोठं म्हणून मी
मला वाटलं कुकर मध्ये ठेवलंय बघा म्हणून वाटलं कुकर मध्ये शिजवलं असं. बर ती वडी मला खायला दे, टेस्ट काय बघून द्या मग सांगतो तुम्हाला व्हिडिओ बघाय का नको ते. जर मस्त लागत तर तू नक्की ते शोभासोबत चॅनल वर कोण आहे त्यांनी तरी बघाच त्याने आणला असा व्हिडिओ. आणि ज्यांनी शोभासोबत चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांच्यासाठी मी ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये त्या व्हिडिओची लिंक देतो. मग त्या व्हिडिओवर जाऊन बघा कसं कसं केलं ते सगळं रेसिपी मस्त पैकी आहे. शोभानं साध्या सोप्या भाषेत सांगितल्या, इतकं काय अजून एक्सपर्ट मध्ये सांगितलं नाही तरी पण समजायसारखं साध्या भाषेत सांगितलेलं आहे. तर ती लिंक बघा, व्हिडिओ बघा आणि या जेवायला सगळे. आपला रोजच चपात्या आणि अंड्याची भुर्जी केली आहे आणि खायला पण मस्तच आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय. तुला काय सांगायचं आहे का? काय नाही, या जेवायला जेवायला झोपायलाच म्हणतोय. तर या जेवायला आम्ही जेवून आता मग जातो झोपायला. तुम्ही पण झोपा. सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट आणि काय ग स्वीट ड्रीम्स. स्वीट ड्रीम्सचा कोणाला अर्थ माहीत नसेल तर मला बी मला परत परत काढा होता. आधी व्हॉट्सअपवर म्हणजे स्वीट ड्रीम्स, स्वीट ड्रीम्स म्हणजे चांगली स्वप्न पडून द्या. ओके बाय.